मागे बोला. माझ्या मागे मागे बोला. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो वासुदेवाय. भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ओम नमो नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ओम नमो नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. श्रीमद भागवतम प्रथम स्कंद तिसरा अध्याय 35वा श्लोक. एवं जन्मानि कर्माणि यकर्तुरजनस्य च वर्णयन्ति स्म कवयः वेदगुह्यानि हृत्पतेः. एवं याप्रमाणे जन्मानी जन्म, कर्माणी कर्मे ही निश्चितपणे कर्तुः अकर्त्याच्या, अजनस्य अजन्मा असणाऱ्याच्या च आणि वर्णयंती वर्णन करतात स्म गतकाळात कवयः विद्वान वेद गुह्यानी वेदांचे अत्यंत गोपनीय रहस्य हृत्पते हे हृदयेश्वर भगवंताचे. अनुवाद. याप्रमाणे विद्वान लोक अजन्मा आणि अकर्ता अशा भगवंताच्या दिव्य जन्माचे कर्माचे वर्णन करतात, जे वेदांच्या ज्ञानानेही जाणणे कठीण आहे. तेच भगवान अंतःकरणात स्वामी म्हणून विराजमान आहे. तात्पर्य कोणाला वाचायचंय रेझेंट करा. तात्पर्य कोण वाचेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचू मी? बाळकृष्ण महाराज. प्रभूजी नक्की वाचा वाचा. प्रभू श्रीपाद स्वामी महाराजच्या आशीर्वादाने माझ्या बरोबर बोला. माझ्या बरोबर नंतरून बोला. बोल बोलतो. तात्पर्य तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे श्रील प्रभुपादची जय. श्रील प्रभुपाद जी की जय. आता वाचा. भगवान आणि जीव हे दोन्ही मूलतः सर्वतः आध्यात्मिक आहेत, दिव्य आहेत, म्हणून दोघेही नित्य आहेत. त्यापैकी कोणाचाही जन्म आणि मृत्यू होत नाही. अंतर हे आहे की भगवंतांचे तथाकथित जन्म आणि अंतर्धान हे जीवाप्रमाणे नाही. जन्म घेणारे आणि नंतर पुन्हा मृत्यूचा स्वीकार करणारे जीव प्रकृतीच्या नियमांनी बांधलेले आहेत, परंतु भगवंतांचा तथाकथित आविर्भाव आणि तिरोभाव ही भौतिक प्रकृतीची कार्य नाहीत, ती भगवंताच्या अंतरंगा शक्तीची कार्य आहेत. महर्षींनी आत्मसाक्षात्काराच्या हेतूकरिता त्यांचे वर्णन केले आहे. भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितले आहे की भौतिक जगातील त्यांचे जन्म आणि कर्मे दिव्य आहेत. अशा कर्मावर केवळ ध्यान केल्याने मनुष्य ब्रह्म साक्षात्कार प्राप्त करू शकतो आणि भवबंधनातून मुक्त होतो. श्रुतींमध्ये म्हटले आहे की जो अजन्मा आहे तो जन्म घेतो असे दिसते. परमेश्वराला काहीही करावयाचे नसते, पण ते सर्व शक्तिमान असल्यामुळे सर्व गोष्टी जणू काही आपोआप झाल्या आहेत अशा रीतीने भगवंतांकडून स्वाभाविकपणे केल्या जातात. खरे पाहिले तर भगवंतांचा आविर्भाव आणि तिरोभाव आणि त्यांची भिन्न भिन्न कर्मे वैदिक साहित्याला सुद्धा अगम्य आहेत. तथापि बद्ध जीवांवर कृपावृष्टी करण्याकरिता भगवान अशा लीला दर्शवितात. आपण नेहमी भगवंतांच्या लीलांच्या वर्णनाचा लाभ घ्यावा, कारण त्या लीलांचे वर्णन म्हणजे अत्यंत सुगम आणि चित्ताला मधुर वाटणारे असे ब्रह्मचिंतन आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर वाचते प्रभूजी. हरी बोल. स एवा इदं विश्वममोघ लीलः. एक मिनिट, सॉरी ते नाही माताजी, असं नाही. नाही असे ही ट्यून नाही माताजी, ही ट्यून. स एवा इदं विश्वमोघ लीलः सृजत्यवत्यति न सज्जतेऽस्मिन् भूतेषु यत्. प्रभुजी एक मिनिट प्रभु. भूतेषु चान्तरित आत्मतन्त्रः षड्वर्गिकं जिग्रति षड्गुणेशः. सह ते भगवंत वा किंवा इदम हे विश्वम सृष्टी
अमोघ लीला ज्यांची कर्मे निष्कलंक आहे. सृजती उत्पन्न करतो, अवती पालन करतो, अत्ती संहार करतो, नाही सज्जते प्रभावित होतो. अस्मिन त्यात भूतेषु सर्व जीवांमध्ये च सुद्धा अंतर्हितः आत राहणारा आत्मतंत्र स्वावलंबी आत्मनिर्भर षट वर्गीकम ऐश्वर्यार्थी सर्व शक्तींनी संपन्न जिग्रती सुगंध पुंगण्याप्रमाणे पर वरवर अत्यासक्त षट गुण ईशः सहा इंद्रियांचे स्वामी. अनुवाद: ज्या भगवंताची कार्ये नेहमीच निष्कलंक आहेत ते सहा इंद्रियांचे स्वामी आहेत. षडैश्वर्यासहित सर्व शक्तिमान आहेत. ते ब्रह्मांडांची निर्मिती करतात, त्यांचे पालन करतात आणि त्यांचा संहार करतात. तथापि ते त्या कार्याने मुळीच प्रभावित होत नाही. ते प्रत्येक प्राणी मात्रांच्या अंतरात निवास करतात आणि नेहमीच स्वतंत्र आहेत. हरे कृष्ण. कोणाला तात्पर्य वाचायचे? वाचतो माताजी. हॅलो. हा प्रभूजी. हा बोला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जी प्रभूजी. तात्पर्य: भगवान श्री प्रभुपाद महाराजांचा कृपाशीर्वादाने भगवान श्री प्रभुपाद महाराज यांचा जय. भगवान निर्माता आहेत आणि जीव हे निर्मित आहेत, हा त्या दोहोंमधील मुख्य भेद आहे. या श्लोकात भगवंतांना अमोघ लीलह असे म्हटले आहे. त्यावरून असे दर्शविले जाते की त्यांच्या सृष्टीत शोकप्रद असे काहीही नाही. त्यांच्या सृष्टीत अशांती उत्पन्न करणारे लोक स्वतःच अशांत झालेले असतात. भगवंत सर्व भौतिक क्लेशांच्या पलीकडे आहेत, कारण ते संपत्ती, शक्ती, यश, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य या सर्व ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत आणि सर्व इंद्रियांचे स्वामी आहेत. त्रिविध तापांनी दुःख भोगणाऱ्या जीवांना भगवत धामात परत आणण्याकरिता भगवंतांनी या प्रकट ब्रह्मांडाची रचना केली. तेच या ब्रह्मांडाचे पालन पोषण करतात आणि योग्य कालांतराने अशा कृत्यांनी मुळीच आसक्त न होता ब्रह्मांडाचा लयही करतात. कोणी एखादा सुवासिक वस्तूशी संबंधित न होता सुगंध घेतो, त्याप्रमाणे भगवंत या भौतिक सृजनाशी केवळ वरवर संबंधित आहेत. त्यामुळे भगवत भावना रहित तत्वे अनेक प्रयत्नांती देखील त्यांच्या जवळ जाऊ शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न चास्य कश्चिन्निपुणे न धातुः अवैति जन्तु कुमनीश उतिः नामानि रूपाणि मनो वचोभिः संतन्वन्तो नटचर्यामिव न्ययः. नाही च आणि अस्य या भगवंताचा कश्चित कोणीही निपुणेन कौशल्याच्या द्वारा धातुः सृष्टीकर्त्याच्या अवैती जाणू घेत शकतो. जंतुः जीव, कुमनीषः अल्पज्ञानी, कुबुद्धी, उतिही भगवंतांच्या लीला, नामानी भगवंताची नावे, रूपाणी भगवंतांची रूपे, मनः वचोभिः मानसिक तर्क किंवा भाषणे यांनी संतन्वन्तः दर्शविणे, नटचर्या नटांची कृती एव प्रमाणे अज्ञानी मूर्ख. अनुवाद: मूर्ख मनुष्य आपल्या अल्पज्ञानाने नाटकातील नाट्याप्रमाणे अभिनय करणाऱ्या भगवंताच्या रूपाचे, नामाचे आणि कर्माचे दिव्यत्व जाणू शकत नाही. तसेच या गोष्टी त्या मूर्खांना तर्काने वा शब्दांनी व्यक्त करता येत नाही. तात्पर्य: हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माता. प्रभूजीचा दुसरा नाव वाचायला. विमल माताजी, मंगल माताजी. हरे कृष्ण माताजी. वाचू मी? हो वाचा. आपण वाचा. तात्पर्य: श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. कोणीही परम सत्याचे दिव्य स्वरूप यथायोग्य रीतीने वर्णन करू शकत नाही, म्हणून
परम सत्य मन आणि शब्दांच्या पलीकडे आहे असे म्हटले आहे. असे असताना देखील काही अल्पज्ञानी लोक आपल्या अपुऱ्या मानसिक तर्काने व त्यांच्या लीलांच्या सदोष वर्णनांद्वारे परमसत्याला समजून घेण्याची इच्छा करतात. भगवंतांची कार्ये, अवतरण, अंतर्धान, नामे, रूप, धाम, परिकर, व्यक्तित्व इत्यादी सर्व काही रहस्यपूर्ण असून सामान्य माणसाला ते समजणे कठीण आहे. दोन प्रकारचे भौतिकवादी आहेत, सकामकर्मी आणि अनुभववादी. सकामकर्मी लोकांना स्पष्टतः परमसत्याविषयी कोणतीही माहिती नसते आणि तार्किक लोक सकाम कर्मात निराश झाल्यावर परमसत्याकडे उन्मुख होतात आणि मानसिक तर्काने त्याला जाणण्याचा प्रयत्न करतात. जादूगाराची हातचलाखी मुलांसाठी एक रहस्य आहे, तसे या सर्व लोकांकरिता परमसत्य एक रहस्य आहे. परमेश्वराच्या या रहस्याने फसल्यामुळे अभक्त, मग ते सकाम कर्मात आणि मानसिक तर्कात कितीही दक्ष असोत, नेहमीच अज्ञानात असतात. अशा मर्यादित ज्ञानाने ते दिव्यत्वाच्या रहस्यात प्रवेश करण्यास असमर्थ असतात. मानसिक तर्कवादी हे स्थूल भौतिकवाद्यांपेक्षा किंवा सकामकर्मी लोकांपेक्षा थोडे अधिक प्रगत असतात, परंतु ते सुद्धा मायेच्या बंधनात असल्यामुळे असे गृहीत धरतात की ज्याला नाम रूप कार्ये आहेत ते भौतिक शक्तीने निर्माण झाले आहे. त्यांच्या दृष्टीने अप्राकृत तत्व हे नाम रूप कर्मरहित असे आहे. असे मानसिक तार्किक भगवंतांच्या दिव्य नामरूपाला लौकिक नामरूपाप्रमाणे मानतात. ते वस्तुतः अज्ञानात आहेत. अशा अल्पज्ञ लोकांना भगवंतांचे खरे रूप जाणता येणे शक्य नाही. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे भगवंत भौतिक जगात असतात तेव्हा सुद्धा नेहमी आपल्या दिव्य स्थितीत असतात. परंतु अज्ञानी लोकांना असे वाटते की ते या जगातील एक श्रेष्ठ व्यक्ती आहेत आणि अशा रीतीने मायाशक्तीने संभ्रमात पडून ते चुकीच्या मार्गाने जातात. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू माताजी, धन्यवाद. सवेद धातु पदवीं परस्य दुरंत वीर्यस्य रथांग पाणिः यो मायया संतत यानवृत्त्या भजते तत्पाद सरोजगंधम. सह ते वेद जाणू शकतात, धातुः निर्मात्याच्या, पदवीं महिमा, परस्य दिव्य अशा, दुरंत वीर्यस्य अनंत सामर्थ्यवान भगवंताचा, रथ अंगपाणेः हातात रथचक्र धारण करणाऱ्या भगवंताचा, यह जो अमायया आड पडदा न ठेवता, संततया निरंतर, अनुवृत्त्या अनुकूल भावाने, भजेत सेवा करतो, तत् त्याच्या पाद चरणांच्या, सरोज गंधम कमल सुगंधाची. जे साधक रथांग पाणी भगवंतांच्या चरण कमळाची निष्कपट अनुकूल भावाने अखंड सेवा करतात, ते त्या विश्वाच्या निर्मात्याच्या महिमा, शक्ती आणि दिव्य पूर्णत्वाने जाणतात. प्रणिता माताजी, हरे कृष्ण. तात्पर्य वाचाल माताजी. हरे कृष्ण. अनम्यूट करा. हरे कृष्ण. वाचो मी. हो, प्रणिता माताजी आपण वाचा. ठीक आहे माताजी. तात्पर्य. येतोय का आवाज? हो माताजी, येतोय. तात्पर्य श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. केवळ शुद्ध भक्तांनाच भगवान श्रीकृष्णांचे दिव्य नाम रूप कर्म जाणून घेता येते, कारण ते सकाम कर्मे आणि मानसिक तर्क यातून पूर्णपणे मुक्त झालेले असतात. शुद्ध भक्तांचा भगवंतांच्या ठिकाणी शुद्ध सेवा भाव असल्याने अनन्य भक्तीच्या बदल्यात कोणत्याही व्यक्तिगत लाभाची त्यांना कामना नसते. ते स्वयंस्फूर्तीने सर्वतोभावाने अखंडपणे भगवंतांची सेवा करतात. भगवंतांच्या सृष्टीतील प्रत्येक जण प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे भगवंतांची सेवा करत असतो. या परमेश्वरी नियमाला कोणीही अपवाद नाही. भगवंतांच्या माईक शक्तीच्या
प्रभावाने अप्रत्यक्षपणे सेवा करणारे भगवंतांची प्रतिकूल भावाने सेवा करत असतात. परंतु जे भगवंत परमेश्वराच्या प्रेमी प्रतिनिधीच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यक्षपणे सेवा करतात ते अनुकूल भावाने सेवा करत असतात. असे अनुकूल भावाने सेवा करणारे सेवक भगवत भक्त म्हणून ओळखले जातात. असे भक्त भगवत कृपेने दिव्यत्वात प्रवेश करतात, परंतु तार्किक नेहमी अंधकारातच राहतात. भक्त भगवंतांच्या स्वाभाविक स्नेहाने प्रेममय भक्तीत अखंडपणे निमग्न असतात. त्यामुळे भगवंत स्वतः शुद्ध भक्ताला साक्षात्काराच्या मार्गावर मार्गदर्शन करतात. हेच परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करण्याचे रहस्य आहे. काम्य कर्म परायणता आणि तर्क ही तेथे जाण्याची योग्यता नव्हे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर माताजी, आपण खूप वाचलं. अथेह धन्या भगवंत इत्थम यद्वासुदेवेऽखिल लोकनाथे कुर्वन्ति सर्वात्मकमात्म भावं न यत्र भूया परिवर्त उग्रः. अथ अशा रीतीने इह या जगात धन्य हा यशस्वी भगवंतः पूर्ण सज्ञानी इत्थम असे यत काय वासुदेवी भगवंतांच्या ठिकाणी अखिल लोकनाथे समस्त लोकांच्या स्वामीच्या ठिकाणी कुर्वंती प्रेरित करतात सर्व आत्मकाम आत्मभावम सर्वात्मक आत्मभाव नाही यत्र जेथे भूयः पुन्हा परिवर्तः पुनरावृत्ती उग्रहा भयंकर. मनुष्य या जगात अशा प्रकारच्या जिज्ञासा करूनच धन्य होतो आणि पूर्ण ज्ञानवान होतो. कारण अशा जिज्ञासामुळे जो सर्व लोकांचा स्वामी आहे त्या भगवंतांच्या ठिकाणी दिव्य प्रेमभावांची त्याला प्रेरणा होते आणि जन्म व मृत्यू त्याच्या भयंकर पुनरावृत्तीतून त्याचा पूर्ण उद्धार होतो. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, वाचा. हा माताजी, तर तुम्ही वाचा. जी. तात्पर्य शील प्रभुपादांद्वारे शील प्रभुपाद की जय. सूत गोस्वामींनी शौनकादी ऋषींच्या प्रश्नांची या ठिकाणी स्तुती केली आहे, कारण हे सर्व प्रश्न परमार्थाशी संबंधित होते. यापूर्वी निष्कर्ष केल्याप्रमाणे केवळ भगवंताच्या भक्तांनाच भगवंताचे परिपूर्ण ज्ञान होऊ शकते, अन्य कोणालाही त्याचे ज्ञान होत नाही. म्हणून भक्त हे आध्यात्मिक ज्ञानाचे पूर्ण ज्ञाते आहेत. परम सत्यासाठी भगवान हा अंतिम शब्द आहे. निर्विशेष ब्रह्म आणि स्थान विशिष्ट परमात्मा या दोन्हीचा समावेश भगवंताच्या ज्ञानात होतो. म्हणून जो पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना जाणतो त्याला त्याच्या अनंत शक्तीचे आणि रूपांचे ज्ञान आपोआप प्राप्त होते. म्हणून भक्त सर्वथा धन्य असल्याने त्यांचे अभिनंदन केले जाते. भगवंताचा परिपूर्ण शुद्ध भक्त जन्म मरणाच्या दुःखापूर्ण शृंखलेतून सर्वथा मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी, खूप सुंदर वाचतात आपण. इदं भागवतं नाम पुराणं ब्रह्म संहितं उत्तम श्लोकचरितं चकार भगवान ऋषिः निःश्रेयसाय लोकस्य धन्यं स्वस्त्ययनं महत्. इदं हे भागवतं नाम पुराणं भगवत भक्तांविषयीचा ग्रंथ, ब्रह्म संहितं भगवान श्रीकृष्णाचा अवतार, उत्तम श्लोक भगवंताच्या चरितम कार्याचे वर्णन, चकार संकलित केले भगवान ऋषीही भगवंतांचे अवतार श्री व्यासदेव निःश्रेयसाय परम कल्याणाकरिता लोकस्य सर्व लोकांच्या धन्यम पूर्ण यशस्वी स्वस्ती अयनम पूर्ण आनंदमय महत् परिपूर्ण. अनुवाद. हे भागवत पुराण म्हणजे भगवंतांच्या वाङ्मयीन अवतार आहे आणि त्यांची रचना भगवत अवतार श्रील व्यासदेवांनी केली आहे. सर्व लोकांचे परम कल्याण हाच त्याचा उद्देश आहे. हे सर्वथा यशस्वी आहे
पूर्ण आनंदमय आणि आहे आणि पूर्ण आहे. तात्पर्य कोणाला वाचायचंय? तात्पर्य कोणाला वाचायचंय? हरे कृष्ण माताजी, मी वाचू का? हो, वाचा. हरे कृष्ण. तात्पर्य शिला प्रभुपाद द्वारे शिला प्रभुपाद की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी अशी घोषणा केली आहे की भागवत हे सर्व वैदिक ज्ञानाचे आणि इतिहासाचे निष्कलंक असे निरूपण आहे. भगवंतांशी ज्यांचा प्रत्यक्ष संबंध आहे अशा महान भक्तांचे इतिहास त्यात निवडले आहेत. भागवत हा भगवान श्रीकृष्णांचा वाङ्मय अवतार आहे आणि म्हणून भागवत हे भगवान श्रीकृष्णांपासून भिन्न नाही. आपण ज्याप्रमाणे आदराने भगवंतांची पूजा करतो त्याप्रमाणे भगवंतांची आदराने पूजा केली पाहिजे. त्यामुळे आपणाला भागवताचे अध्ययन करून परमेश्वराचा कृपाप्रसाद प्राप्त करणे शक्य आहे. जसे भगवंत प्रकाशमय, आनंदमय आणि परिपूर्ण आहे तसे भागवत देखील आहे. पारदर्शी आध्यात्मिक गुरुच्या माध्यमाने भागवताचे अध्ययन करून आपण परब्रह्म भगवान श्रीकृष्णांचा दिव्य प्रकाश पूर्णपणे प्राप्त करू शकतो. जे यात्रेकरू भगवंतांच्या दर्शनाला पुरीला येत असत त्यांना श्रील स्वरूप दामोदर गोस्वामी श्री चैतन्य महाप्रभूंचे सेवक भक्त भागवतांकडून भागवताचे अध्ययन करण्याचा उपाय सांगत. भक्त भागवत हा आत्मसाक्षात्कारी प्रामाणिक गुरु आहे आणि केवळ त्याच्याद्वारेच मनुष्य भागवताचे पठण समजू शकतो, भागवताचे पाठ समजू शकतो. त्यातून इच्छित लाभ प्राप्त होतो. भगवंतांच्या व्यक्तिगत उपस्थितीने जो लाभ मिळणे शक्य असते तो सर्व लाभ भागवताच्या अध्ययनाने आपल्याला प्राप्त होऊ शकतो. आपण ज्या दिव्य कृपाप्रसादाची अपेक्षा भगवंतांच्या प्रत्यक्ष संबंधातून करतो तो सर्व कृपाप्रसाद आपणाला भागवताच्या अध्ययनाने प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. हा तात्पर्य जरा मोठा आहे, आपण हे नाही करू शकणार, पुढच्या वेळेस करू आपण. बरोबर ना माताजी? हा 41 चालेल. 40 वर थांबूया. येस, 41 पासून पुढे नेक्स्ट टाइम आपण करूया.